आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अंड्याचा अगदी एक नवीन आणि वेगळा पदार्थ, एग कटोरी. चालू करूया. इथे आपण अंडी कापून घेतोय. इथे 2 अंड्यांचा जो एग योक आहे तो आपण वेगळा काढून घेणार आहोत. बाकीची जी अंडी आहेत ती आपण सगळी कट करून घ्यायची आहेत. अंडी आपली कट करून झालेली आहेत. आता मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनमध्ये आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे. इथे मी 3 बारीक मिरच्या घेतल्यात. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला परतून घ्यायचे. कांदा थोडा परतलाय. आता त्यात आपण मीठ घालूया. मीठ घातल्याने हा कांदा पटकन लाल होईल. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट छान परतायचे. पाव चमचा हळद, 1 टीस्पून धणा जिरा पावडर आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण जी अंडी कापून ठेवली होती ती घालणार आहोत. पाव कप कोथिंबीर मिक्स करूया. इथे 1 चीजचा क्यूब मी घेतलाय किसून व्यवस्थित ढवळायचे. चीज घालून झाले. आता गॅस बंद करूया. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण एक सॉस बनवूया. त्यासाठी काय करायचं आहे, आपण जे 2 एग योक बाजूला काढले होते ते पहिल्यांदा आपण मोडून घेऊया. आता 2 टेबलस्पून मेयोनीज घालूया. मिक्स करूया. आता 1 चीजचा क्यूब आपण किसून घेतलेला होता तो मिक्स केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरीच्या ऐवजी पार्सलीसुद्धा घालू शकता. आणि अर्धा टीस्पून एवढे चिली फ्लेक्स. आणि अगदी कमी एवढं मीठ घालायचं आहे कारण चीजमध्ये सुद्धा मीठ आहे. सगळं आता छान ढवळून घेऊया. आता हे तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपण पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. आपलं स्टफिंग रेडी आहे. आपला सॉससुद्धा रेडी आहे. आता आपल्याला असेंबल करायचं आहे. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, इथे ह्या कॅनपीज मिळतात, ह्या मी घेतलेल्या आहेत. ह्या मार्केटमध्ये अगदी सहज कुठेही अवेलेबल होतात. तर अशा प्रकारे ह्या कॅनपीज आपण घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. अशा प्रकारे आपले कटोरी एग तयार आहेत. घरी जर पार्टी असेल तर नक्की करून बघा आणि कसे झालेत ते मला कळवायला विसरू नका. तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.